फर्स्ट रिएक्शन तुमचे पहिलीच प्रतिक्रिया द्या. काय फर्स्ट रिएक्शन तुमचे कशें? फर्स्ट रिएक्शन आता तुम्ही पळयता न्ही आमी सद्याक पळय फक्त हांगा दोगूच जाण आसा. सगळो जो पळय हे आसा ह्या मतदारसंघाचो विजय जो पळय आसा तो सगळी लिडरशीप आमच्या विनयबाईन घेवन यूथ जे असलेले आमगेले एड्युकेटेड अनएम्प्लॉयड यूथ ह्या युथांनी हो सावड्डेचो विजय केल्लो आसा. सर मराठी पण सांग. मराठी पण सांग. मराठीमध्ये सांगतो की जे अनएम्प्लॉयड एड्युकेटेड यूथ आहे त्या युथांनी सगळ्यांनी हा विजय मिळवून दिलेला आहे. त्या विजयाची कोणाक युथाक दिता की कोणाक दिता? सगळं म्हणजे आमच्या जे पळय मतदारसंघांनी अनएम्प्लॉयड म्हणटा आसतना जॉब स्कॅमाचो परिणाम हो ना जॉब आम्ही आता दितले. जॉब स्कॅम म्हणते वेगळे. राज्यातल्या एकूण निकालावरती कशा पद्धतीनं बघताय? अद्याप चित्र स्पष्ट नाही. चित्र आता ऍक्च्युअली सावर्डेचं आपण बघितलेलं आहे. संपूर्ण गोव्यात बीजेपीचे 21 सीट येणारच येणार आणि त्यामुळं आपण बघितलेलं आहे की बीजेपीला लोकांनी कौल दिलेला आहे. तुम्हाला बाकी कुणाचाही सपोर्ट घ्यावा लागणार नाही असं वाटतंय? सध्याची परिस्थिती तशी आहे पण गरज पडली तर सगळे ते आमचे जे लिडर्स आहेत टॉप लिडर आहेत ते डिसिजन घेणार. विनय बाब तुमकां कितें म्हणटा? खरें म्हणजे हो सावर्डेच्या जनतेचो विजय आसा. आनीक आमी थंय आमचो भितर मंत्रिमंडळ आशिल्लो कॅबिनेट आमी दावलो आमच्या समाजा भितर पार्टीन दिल्ली आनी सगळे पक्षाचे प्रामाणीक कार्यकर्त्याचे फाटल्यान उबे रावले. कारण थोडे पंच सरपंच विकले गेले 5 लाख 10 लाख पावणी चलताली.